द कोथळी टाइम्स न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील घडामोडी. अज्ञात शेतकऱ्यानं चक्क शिरो तहसील कार्यालयात सोडला साप. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर रात्री शेतामध्ये पाणी पाजत असताना साप, बिबट्या, गवा, अस्वल, रानडुक्कर अशा सारख्या जंगली प्राणी आढळल्यास त्यांना इजा न करता त्यांना ताब्यात घेऊन आणि जिल्ह्याच्या व तालुक्याच्या ठिकाणी असलेल्या सरकारी कार्यालयात आणून सोडावं असं आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी केल्यानंतर शिरो तालुक्यातील अज्ञात शेतकऱ्यांनी शेतात पाणी पाजत असताना सापडलेला साप शिरो तहसील कार्यालयात सोडल्याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. जंगली प्राण्यांची जोपासना व संवर्धन करणे ही संपूर्ण जबाबदारी सरकारची आहे. त्यामुळे हे प्राणी जर चुकून आपल्या शेतात आले तर त्यांच्या संरक्षणार्थ सरकारी कार्यालयात सोडणे आपली जबाबदारी आहे. ती जबाबदारी पार पाडण्यासाठी काही शेतकऱ्यांनी साप पकडून जिल्हाधिकारी यांच्याकडे सुपूर्द केले होते. ही घटना ताजी असताना शिरो तालुक्यातील तहसील कार्यालयामध्ये गेटमध्ये अज्ञात शेतकऱ्यांनी रात्रीच्या वेळी साप सोडल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं आंदोलन चिघळण्याची शक्यता आहे. द कोथळी टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.